In the previous lecture, we have studied asexual reproduction. Today, we will discuss about the sexual reproduction in plants. Sexual reproduction means here, in this case, it is the type of reproduction in which the fusion of two compatible gametes or a sex cell, they are also important. And after the fusion of these two compatible gametes or a sex cell, zygote, they are also formed. These gametes, they are also formed or produced or developed inside the flower. It means that in the process of a sexual reproduction, flower is an essential part. Flower is an essential part, or it is most important part. They helps in the sexual reproduction. Flower is a highly modified condensed shoot. Which are designed by the different floral buds, like that of a calyx, corolla, androecia, gynoecia. Then these different floral buds are also present on the or inside the flower, which attract insect for the process of a pollination. Out of these four buds, two buds are the calyx here, calyx and corolla, and two buds are androecia and gynoecia. Here, these two upper two, that is the calyx and corolla, are the accessory ones, and these androecia and the gynoecia are the necessary or reproductive ones. And these two ones are very important in the process of the sexual reproduction. Androecia is a male reproductive one. It is the male reproductive, male one of the flower. And gynoecia is the female fall of the flower. Okay, here it means that here male and female one, they are also which are also used in the process of the sexual reproduction. It means, and after the process of the fusion of the male and the female gamete, zygote, they are also formed. After the zygote formation, the embryo, seeds, they are also formed inside the flower. In the process of a sex, it means that in these sexual reproduction, the different or the three sequential events, they are also occur. One is the pre-fertilization event. First event is the pre-fertilization. Second is the fertilization, and third is the post-fertilization. Iti events pahayla bhetat sexual reproduction madhe teen. Pahayla kanta hai pre-fertilization. Second is the fertilization, and third is the post-fertilization. Here in the pre-fertilization case, or in this event, kya event madhe aplyala microspore kiwa kya androecium madhe asnare stamens kiwa anthers madhya मायक्रोस्पोर मदर सेल्स पासून पोलन ग्रेन कसे तयार होतात किंवा मेगास्पोर किंवा ओव्हुल कसा तयार होतो हे सगळे इव्हेंट्स प्री फर्टिलायझेशन मध्ये पाहायला मिळतात. म्हणजे फर्टिलायझेशन व्हायच्या पूर्वीचे जे काही इव्हेंट असतील, ज्या काही स्टेज असतील, त्या सगळ्या प्री फर्टिलायझेशन मध्ये. फर्टिलायझेशन मध्ये फ्युजन ऑफ गॅमेट्स, आणि पोस्ट फर्टिलायझेशन मध्ये आफ्टर द प्रोसेस ऑफ द फर्टिलायझेशन द एम्ब्रियो, सीड्स, फ्रुट्स, दे आर ऑल्सो. Okay, here, alright. Then here, the first reproductive fall of the flower, that is called as the androecium. It is also the male reproductive fall. It is the male reproductive fall of the flower. Individual member, one or a single unit of the androecium, is known as stamen, or it is also called as the anther. Here, the individual member of the gynoecium is called as a carpel. Carpel, किंवा यालाच म्हणतात पिस्टिल. ठीक आहे, अँड्रोशियमच्या एका पार्टला, एका मेंबरला काय म्हणायचं, स्टेमन किंवा अँथर. गायनोशियमच्या एका पार्टला किंवा युनिटला काय म्हणतात,
कार्पेल किंवा पिस्टल. आज आपण इथे अँथरचं स्ट्रक्चर बघूयात. हियर द इंडिव्हिज्युअल मेंबर ऑफ द अँड्रोशियम, इट इज ऑल्सो नोन एज द स्टेमन्स. दीज स्टेमन्स इन अँजिओस्पर्मिक प्लांट आर ऑफ टू टाइप्स. नंबर वन इज द मोनोथिकस टाइप ऑफ द स्टेमन्स एंड सेकंड टाइप इज द डायथिकस टाइप ऑफ द स्टेमन्स. Mono means one. Only one pollen sac they are also present. Such a type of stamen is also called as a monothecus. Fine. Two pollen sacs they are also present inside the anther lobe. This is called as the diathecus type of the pollen grain or the diathecus type of the anther. In the monothecus type, only one pollen sac are also present. But inside these pollen sac here. This is the structure of the monothecus anther. One pollen sac. This is the pollen sac. This one is the filament. Filament is the stalk of the anther. And these filament attach to the pollen sac with the help of here the connective tissue. They are also present. And these connective tissue they found only in the diathecus type of the anther, because here two pollen sacs are present. These are the two pollen sacs. This is the filament. आता monothecus मध्ये जरी एक pollen sac असली, इकडे लक्ष द्या, एक pollen sac असली तरी याच्या या pollen sac मध्ये दोन chambers असतात. इथे चेंबर्स असतात, दोन पोलन चेंबर्स असतात. दीज आर द पोलन चेंबर्स. दीज आर द पोलन चेंबर्स. म्हणून याला काय म्हणतात, बायस्पोरेंजिएट टाइप ऑफ द अँथर. बट हियर इन द डायथिकस अँथर टू पोलन सॅक्स आर प्रेझेंट अँड इनसाइड इट four pollen chambers are present. Four pollen sacs they are also present in the diathecus anther. Therefore this condition is a tetrasporangiate type of the anther. Follow here? Samajla? Monothecus madhe don pollen chamber astat, don pollen sacs astat, tyala mhanaycha bisporangiate. Ani diathecus madhe दोन पोलन चेंबर्स असतात आणि त्या दोन पोलन चेंबर मध्ये प्रत्येकी दोन पोलन सॅक्स, म्हणजे टोटल किती झाल्या, चार पोलन सॅक्स झाल्या. त्याला म्हणायचं टेट्रास्पोरेंजिएट टाइप ऑफ द अँथर. समजलं इथपर्यंत? देन व्हेन वी टेक द ट्रान्सवर्स सेक्शन ऑफ दीज डायथिकस अँथर, डायथिकस अँथरचा जर आपण ट्रान्सवर्स सेक्शन घेतला, टीएस घेतला, तर मायक्रोस्कोप खाली आपल्याला स्ट्रक्चर हे अशा प्रकारचं दिसतं. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द टीएस ऑफ अ अँथर. अँथर इज ऑल्सो कॉल्ड एज अ मायक्रोस्पोरोफिल. यालाच म्हणतात मायक्रोस्पोरोफिल. हे मी इकडचं रफ करते, आता एवढं समजलं. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द टीएस ऑफ द अँथर. In the immature condition, you know, this is the anther. In immature condition, here, this is the pollen or anther wall, and inside it, the thin-walled parenchymatous tissues are present. जेव्हा anther immature condition मध्ये असतो तेव्हा हे असं स्ट्रक्चर दिसत नाही. याच्यामध्ये फक्त पॅरेन्कायमॅटस टिश्यूज असतात आणि हा अँथर वॉल असेल. बाहेरचा काय असेल, अँथर वॉल, आणि आतमध्ये सगळ्या थिन वॉल्ड पॅरेन्कायमॅटस टिश्यू. इथं इन द टीएस ऑफ अँथर हियर द कनेक्टिव्ह दे आर ऑल्सो प्रेझेंट. कनेक्टिव्ह इज द पॉइंट ऑफ अटॅचमेंट ऑफ फिलामेंट टू द अँथर लोब, दॅट इज कॉल्ड एज द कनेक्टिव्ह. इन दिस टीएस द heterogeneity they are also occur in the heterogeneity occur
आर ट्रांसफॉर्म इनटू काय म्हणते मी हेट्रोजेनिसिटी अकर इन द टीएस ऑफ एंथर व्हेन सम हायपो और इन द मॅच्युअर एंथर. हेट्रोजेनिसिटी कशामध्ये पाहायला मिळते, जेव्हा एंथर मॅच्युअर होईल तेव्हा त्यावेळेला. अकर इन द अकर व्हेन सम हायपोडर्मल सेल्स दे आर ट्रान्सफॉर्म डायरेक्टली इन टू द इनर स्पोरोजिनस. सम हायपोडर्मल सेल्स आर ट्रान्सफॉर्म डायरेक्टली इन टू आर्किस्पोरियल सेल्स. काय होतं, काही हायपोडर्मल सेलचं कन्वर्शन किंवा ट्रान्सफॉर्मेशन आर्किस्पोरियल सेल मध्ये होतं. ह्या आर्किस्पोरियल सेल, दीज आर्किस्पोरियल सेल, दे डिवाइड टू फॉर्म टू टाइप्स, द इनर स्पोरोजिनस टिश्यू अँड आउटर प्रायमरी पराइटल सेल्स. ठीक आहे, आर्की हायपोडर्मल सेलचं कन्वर्शन ट्रान्सफॉर्मेशन हे आर्किस्पोरियल सेलमध्ये होऊन आर्किस्पोरियल सेलचं डिव्हिजन दोन प्रकारे होत असतं, इनर स्पोरोजिनस टिश्यू म्हणजे ह्या अँड आउटर प्रायमरी पराइटल सेल्स. दे आर ट्रान्सफॉर्म आर कन्व्हर्टेड इन टू अँथर वॉल लेयर्स. वेगवेगळे अँथरचे लेयर्स तयार होतात, अँथर वॉल लेयर्स हे तयार होतात हे सगळे. आणि इनर स्पोरोजिनस टिश्यू पासून मायक्रोस्पोर मदर सेल्स तयार होतात. काय होतात, स्पोरोजिनस सेल्स म्हणजेच काय, मायक्रोस्पोर मदर सेल्स. दीज मायक्रोस्पोर मदर सेल्स दे डिवाइड मियोटिकली टू फॉर्म द मायक्रोस्पोर्स. यांच्यापासून मायक्रोस्पोर्स तयार होतात. आलं लक्षात, म्हणजेच काय, मॅच्युअर अँथर मध्ये हायपोडर्मल सेल्स आर ट्रान्सफॉर्म इन टू आर्किस्पोरियल सेल. दीज आर्किस्पोरियल सेल टू फॉर्म्स द इनर स्पोरोजिनस टिश्यू. इट हेल्प्स इन द फॉर्मेशन ऑफ दीज मायक्रोस्पोर मदर सेल. मायक्रोस्पोर मदर सेल दे डिवाइड मियोटिकली, म्हणजे एका मायक्रोस्पोर मदर सेल पासून किती स्पोर्स तयार होतील, मायक्रोस्पोर चार, कारण मियोटिक डिव्हिजन होतं आणि पोलन ग्रेन किंवा मायक्रोस्पोर्स तयार होतात. पण वरच्या ज्या काही सेल्स आहेत याच्यापासून आउटर प्रायमरी पराइटल सेल पासून अँथर वॉल लेयर्स तयार होतात. हे अँथर वॉल लेयर्स चार प्रकारचे असतात. फर्स्ट इज द एपिडर्मिस, सेकंड इज द एंडोथीसियम, थर्ड इज द मिडल लेयर अँड फोर्थ इज द कॅपेटम. द आउटर मोस्ट प्रोटेक्टिंग लेयर ऑफ द अँथर दॅट इज कॉल्ड एज द एपिडर्मिस. हिअर इन दिस एपिडर्मिस रेक्टेंग्युलर कॉम्पॅक्टली अरेंज सिंगल लेयर ऑफ द सेल्स दे आर ऑल्सो प्रेझेंट. Platen cells, they are also present here in the epidermis. Inner to this epidermis, the sub-epidermal layer that is called as the endothecium. In these endothecium cells, the elongated, here radially arranged elongated cells are also present in a single line. Here, single round is also present. In this layer, there is also the platelet thickening, they are also present here in this endothecium layer. And inner to this endothecium, 1 to 2 layers of the middle layers are also covers the tapetum layer. Tapetum is a, here in this tapetum, compactly arranged rectangular cells are present in this tapetum, or this tapetum is also called as the nourishing layer or nourishing tissues. They are also present inside the tapetum layer. It helps to nourishes the microspore mother cell. It helps in the formation of the spore tetrads or the tetrad microspores. They are also formed inside the tapetum layer. Followed here, manjez kai, anther wall layers madhe kiti layer astil, char. एक असतो वरचा एपिडर्मिस प्रोटेक्टिंग लेअर, त्याच्यानंतर एंडोथेसियम ज्याच्यामध्ये इलॉंगेटेड सेल्स असतात, थिकनिंग असते, त्याच्यानंतर मिडल लेअर असतो 1 to 2 लेअर्स, आणि शेवटचा म्हणजे टॅपेटम. हा टॅपेटम ह्या मायक्रोस्पोर मदर सेलला नरिश करण्याचं काम, फूड मटेरियल सप्लाय करण्याचं काम करतो, कारण त्या मायक्रोस्पोर मदर सेल्स पासूनच मायक्रोस्पोर
तयार होतात आणि हे तयार होताना त्यांच्या मायक्रोस्पोर मदर सेल मध्ये मियोटिक टाइपचं डिव्हिजन होत असतं. समजलं का? आज आपण काय घेतलं इथे, सेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणजे काय, सेक्शुअल रिप्रोडक्शनची डेफिनेशन, फ्लावर, फ्लावर मध्ये फोर टाइप ऑफ हियर द व्हॉल, टू व्हॉल्स आर ऑल्सो, टू टाइप्स ऑफ द व्हॉल्स आर प्रेझेंट, एसेसरी अँड द नेसेसरी. एसेसरी व्हॉल्स आर गॅलॅक्स करोला, नेसेसरी आर अँड्रोशियम गायनोशियम, द मेंबर ऑफ अँड्रोशियम स्टेमन और अँथर, यालाच म्हणतात मायक्रोस्पोरोफिल. आणि गायनोशियमच्या मेंबरला म्हणायचं कार्पेल किंवा पिस्टिल, याला म्हणतात मेगास्पोरोफिल. त्याच्यानंतर अँथर मध्ये मोनोथिकस अँथर, डायथिकस अँथर. मोनोथिकस मध्ये दोन पोलन सॅक्स असतात, पण डायथिकस अँथर मध्ये चार पोलन सॅक. मी इथं एकच ड्रॉ केली या डायग्राम मध्ये, पण अशा सगळ्या चेंबर्स मध्ये पोलन सॅक्स, इथे पोलन चेंबर्स, सॉरी पोलन चेंबर्स प्रेझेंट असतात. आलं लक्षात? आणि त्याच्यानंतर मग इमॅच्युअर अँथर मध्ये फक्त आतमध्ये पॅरेन्कायमॅटस टिश्यूज असतात, पण जेव्हा मॅच्युअर अँथर होतो तेव्हा त्यावेळेला काही हायपरडर्मल सेलचं डिव्हिजन आर्किपोरियल सेल मध्ये होतं. त्या आर्किपोरियल सेल्स डिवाइड होऊन दोन लेअर्स तयार होतात, ते म्हणजे इनर स्पोरोजिनस टिश्यू आणि आउटर प्रायमरी पॅरेटल सेल्स. स्पोरोजिनस टिश्यू पासून मायक्रोस्पोर मध्ये सेल, मायक्रोस्पोर्स तयार होतात, आणि आउटर प्रायमरी पॅरेटल सेल्स पासून वेगवेगळे चार प्रकारचे, किती, चार प्रकारचे अँथर अँथर वॉल लेअर्स तयार होतात. ते म्हणजे एपिडर्मिस, एंडोथेलियम, मिडल लेअर अँड द, ठीक आहे, समजले इथपर्यंत. थँक्यू.